नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत भोपळ्याचे वडे। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 200 ग्राम लाल भोपळा आपण साल काढून घेतली आहे आणि आता आपण ही किसून घेऊया। 1 वाटी गव्हाचं पीठ, 1.5 वाटी तांदळाचं पीठ, 1 छोटा चमचा जिरे पावडर, छोटा अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा मेथी पावडर, चवीनुसार मीठ। भोपळा किसून झाला आहे, थोडंसं मीठ टाकूया आणि आपण ही मिक्स करून घेऊया। आता 2 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे भोपळा नरम होईल। भोपळ्यामध्ये मीठ घालून 2 मिनिटं झाली आहेत आणि भोपळा चांगला नरम झाला आहे। आता आपण तांदळाचं पीठ घालून घेऊया। हळद, जिरे पावडर, धना पावडर, मेथी पावडर, गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ मिक्स करूया। थोडं थोडं पाणी घालूया। भोपळ्याच्या वड्याचं आपलं पीठ चांगलं मळून झालं आहे। आता 10 ते 15 मिनिटं आपण तसंच झाकून ठेवून देऊया। पीठ मळून 10-12 मिनिटं झाली आहे। थोडंसं तेल टाकून मळून घेऊया। हाताला तेल लावून आपण एवढे गोळे करून घेणार आहोत। वडे थापून घेऊया। मी सिल्वर फॉईल घेतली आहे वडे थापण्यासाठी। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही प्लास्टिक पण घेऊ शकता। तेल लावून घेऊया आणि वडे थापून घेऊया। वडे थापतेवेळी ह्याचाच जास्त उपयोग करायचा आहे, म्हणजे वडे चांगले फुलले जातात। वडे थापून झाले आहेत। आता आपण तळून घेऊया। तेल तापलं आहे, वडे सोडून घेऊया। वडे आपण जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, असे मीडियम मध्ये थापलेले आहे। गॅस मी स्लो केला आहे। वडे तळते वेळी चांगले असे फुलून यायला पाहिजे। परतून घेऊया। अजून एक टाकून घेऊया। हा वडा झाला आहे, काढून घेऊया। दुसरा वडा पण चांगला फुलला आहे। हे वडे आपण कधी पण करू शकतो, झटपट होणारे पण आहे। नाश्त्याला चिकन बरोबर खायला
आपण सगळ्या भाज्यांबरोबर पण खाऊ शकतो. उसळ, वडा चांगला तळून आला आहे. बाकीचे आता तळून घेऊया. भोपळ्याचे कोंबडी वडे आपले बनून तयार आहेत. एकदम करायला सोपे आहेत आणि घरातील साहित्यामध्ये होणारे आहेत. या अगोदर मी वड्याचे प्रकार दाखवले आहेत. मटन चिकन पण दाखवलं आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली मिळेल. गटारी जवळ आली आहे तर तुम्ही अशा प्रकारे हे कोंबडी वडे करून बघा आणि मला सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.